विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। ऑप्शन फॉर्म भरायची आता वेळ आलेलीच आहे। 1-2 दिवसात ती प्रोसेस स्टार्ट होईल। मग अशा वेळेस हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे। एक लक्षात घ्या, ऑप्शन फॉर्म भरताना तुम्ही रिसर्च भरपूर केलाय। रिसर्च करताना तुम्ही वापर कुठला करताय? एक तर तुमचा स्टेट मेरिट नंबर आणि लास्ट इयर कट ऑफ याचा आपण आधार घेतोय। मग मला काय म्हणायचं आहे बघा, सगळं ठीक होतं गेल्या वर्षीपर्यंत। गेल्या वर्षीपर्यंत मुलं मेकॅनिकल, सिव्हिल, इलेक्ट्रिकलला ॲडमिशन घेत होती। या वर्षी परिस्थिती एकदम बदललेली लक्षात घ्या। होतं काय बघा की मुलाची पहिली रिक्वायरमेंट आहे की त्याला CS ला ॲडमिशन हवंय। ओके, कितीही पर्सेंटाईल असू दे, मी 99.9 पासूनची मुलं बघितलेत पर्सेंटाईल, ते अगदी 8 पर्सेंटाईल पर्यंतच्या मुलांचं काउन्सिलिंग आहे माझ्याकडं। प्रत्येकाची इच्छा काय? CS हवाय। ओके, चांगला स्कोर असेल तर CSच घ्यायची तयारी आहे, काही इश्यू नाही आहे बरं का। पण जर कमी स्कोर असेल तर CS वरून मुलं IT कडे जायला तयार आहेत, अजून कमी असेल तर ENTC कडे आणि अजून पण कमी AIDS कडे। ओके, अशी मुलं मला भेटलीच नाही आहेत की ते BCA करणार आहेत किंवा BCS करणार आहेत। नाही, काही झालं तरी यातच करिअर करायचं आहे, त्याच्यातच स्कोप आहे, असं एक प्रकारचं वातावरणच तयार झालेलं आहे। आणि ते बऱ्यापैकी खरं आहे की CSच्या मुलांना जेवढे पॅकेजेस मिळत आहेत तेवढे बाकीच्या मुलांना मिळत नसतील। ओके, आता मग मला सांगा, मग आता काय केलं पाहिजे? मग अतिशय महत्त्वाचं मला तुम्हाला सल्ला द्यायचा आहे या व्हिडिओमध्ये, काय तो नीट लक्ष द्या। आपण सुरुवात करूया 99 पासून। आता एक स्टुडंट असा विचार करूया की 99.06% आहेत। ओके, मग काय केलं पाहिजे या स्टुडंटनं? सांगू का तुम्हाला मी? लास्ट इयरचा विचार केला तर 99.06ला COEPचं CS, VJTIचं CS, अगदी PICTचं CS मिळणं थोडंसं कठीण वाटतंय ना? ओके, पण IT थोडा चान्स आहे। ENTC तर मिळणारच, बरोबर सांगा बघू। VJTIचं ENTC म्हणूया आपण, या स्टुडंटला मिळणारच, बरोबर, गेल्या वर्षीच्या कट ऑफ प्रमाणे। पण नाही, या वर्षी आपण कुणीही काही सांगू शकत नाही। मग इम्पॉर्टंट सजेशन मला हेच द्यायचं आहे की या स्टुडंटनं टॉपच्या कॉलेजेस बरोबर थोडं खाली पण आलं पाहिजे। आता मी तुम्हाला सांगू का, एखाद्या कॉलेजला टॉप म्हणणं आणि एखाद्या कॉलेजला खालच्या लेवलचं म्हणणं हे मला बिलकुल पटत नाहीत। सगळी बेस्ट कॉलेजेस आहेत, सगळी बेस्ट कॉलेजेस आहेत, पण नो डाऊट तुमचा ऑप्शन फॉर्म सगळ्यांचा कसा आहे माहिती आहे का, की फर्स्ट VJTI, नेक्स्ट ह्यात थोडेफार चेंजेस असू शकतात बरं का, नेक्स्ट COEP, नेक्स्ट SPIT, नेक्स्ट PICT, काही जण PICTला वरती घेत आहेत, त्याच्यानंतर VIT। म्हणजे मी पुण्यातलेच कॉलेज फक्त विचार करतोय, लक्षात घ्या, पुणे किंवा ह्या वेस्टर्न रिजनमध्ये। मुंबईतले पण मी विचारात घेत नाही आहे, कारण मुंबईत खूप बेस्ट कॉलेजेस आहेत, पण मला एवढी माहिती नाही आहे। पण आमच्या भागातल्या मुलांची ही लिस्ट बऱ्यापैकी आहे। आणि होतं काय, 99 वाचलं की आपल्याला वाटतं की वरतीच ॲडमिशन होऊन जाईल, पण मला सजेशन काय की लिस्ट थोडी वाढली पाहिजे। ओके, आता होतं काय बघा की जर तुमचा स्कोर 85 पर्सेंटाईल असेल, आता होतं काय, मी 90 पर्सेंटाईलची पण मुलं बघितलेत की त्यांचं म्हणणं आहे पुण्यातच हवंय, पुण्यातच हवंय। आता 90 पर्सेंटाईलच्या मुलाला पुण्याच्या बाहेरचं पण एखादं चांगलं कॉलेज मिळू शकतं। RIT आहे, KIT आहे, विद्याप्रतिष्ठान आहे, इव्हन अशी भरपूर चांगली कॉलेजेस आहेत। नाशिकचं आय थिंक KK वाघ, किंवा नाशिकचं पण एवढी माहिती नाही आहे, पण KK वाघ हे नाव येतं कॉलेजचं बऱ्यापैकी लोकांना, म्हणजे बऱ्यापैकी जुनं कॉलेज आहे। ओके, पण ती नावं मुलांच्या येत नाही, त्यांना पुण्यातलेच कॉलेजेस हवे आहेत। मग भलेही ते चांगलं कॉलेज मिळावं म्हणून ब्रांचला कॉम्प्रोमाइज करतायत। ओके, मुद्दा असा आहे, आता या लेवलपर्यंत मुलं आहेत की ENTC करायचं आणि कोर्सेस करायचे आणि CS मधून पॅकेज मिळवायचं, पण चांगलं कॉलेज पाहिजे। हे बरोबर आहे का? कारण प्रत्येकाला लवकर स्टेबल व्हायचंच असतं, पॅकेजेस कुणाला नको आहेत। स्ट्रगल आहे बाकीच्या ब्रांचेसमध्ये, बाकीच्या कॉलेजेसमध्ये, पण बाळांनो अपयश यश 100% मिळणार आहे। म्हणजे तुम्ही लोअर लेवलच्या कॉलेजला ॲडमिशन घेतलं, जरा तुम्ही लोअर लेवल समजता समजा, तर तिथं आपल्याला काय अपॉर्च्युनिटी असणारच नाहीत असं काही नाही आहे, सगळ्या ठिकाणी असणार आहे। मग मेन काय माहिती आहे का मोटिव्ह, की तुम्ही पर्सेंटाईलनुसार तुमची कॉलेजची लिस्ट तयार करा। ओके, ब्रांचला कॉम्प्रोमाइज करण्यापेक्षा माझ्या मते बरं का, सगळे कॉलेज चांगलीच आहेत, तुम्ही पर्सनली व्हिजिट दिलेल्या आहेत। मी आता जेवढी मुलं बघतोय किंवा मुलांनी पण सांगितलं की कुठल्याही कॉलेजला जावा, ॲडमिशन कमिटी असतेच, तिथं तुम्हाला गायडन्सला लोक बसलेलीच असतात आणि कितीतरी मुलं रोज कॉलेजला व्हिजिट देत आहेत। मग अशा वेळेस जर एखादं कॉलेज तुम्हाला आवडलं असेल तर तिथं घ्यायला काही हरकत नाही, भलेही त्याचा कट ऑफ कमी असू दे, लास्ट इयरचा कट ऑफ। मेन पॉईंट काय आहे की प्लेसमेंट सगळीकडेच होत आहेत, लक्षात घ्या। मग तुमची लिस्ट तुम्हाला वाढवली पाहिजे।
हां, लास्ट इयरच्या कट ऑफपासून लास्ट इयर 80% एका ठिकाणी कट ऑफ होता, मला तर 85 आहेत, मग 80% कॉलेज मला मिळणारच, हे नको आहे. म्हणजे या व्हिडिओचा फायनल संदेश मला तोच द्यायचा आहे की तुम्ही असं निर्धास्त राहू नका की हां बस एवढेच कॉलेज मला हे मिळेलच. तुमची लिस्ट एक्सटेंड करा. ओके, भलेही आता समजा 97% एक 97.8 आहेत समजा, आणि एखाद्या कुठल्या तरी असं ओपन मधून नाही आहे, एखाद्या कास्टच्या म्हणजे कॅटेगरीमधून आहे म्हणूया आपण, आरक्षणाचा लाभ मिळणार आहे, तरी देखील माझी रिक्वेस्ट राहील की जी बेस्ट, आता ही सगळी नाही, ह्याच्या पुढे अजून PCCU आहे, AISSM आहे, DY पाटील आकुर्डी, DY पाटील पिंपरी आहे, अरे भरपूर मोठी लिस्ट आहे, लक्षात घ्या. ही पुण्यातले बेस्ट कॉलेजेस आहेत, तुम्हाला पुण्यातच हवं आहे ना. बघा होतं काय की तुमच्या ह्याच्यानुसार तर 99.34 असे मार्क आहेत, ऑब्व्हियसली नो डाऊट ह्याच्यातलंच कुठलं तरी कॉलेज मिळणार आहे, तरी देखील या वर्षी लिस्ट वाढवायची आहे. हां, कारण आता ह्याचं रिझन सांगतो तुम्हाला मी, लक्षात घ्या की जो स्टुडंट माझ्याकडं समजा गेले 2 वर्ष त्यानं मेकॅनिकल घ्यायचं ठरवलं होतं, त्याला मेकॅनिकल ब्रांच आवडते, तो देखील CS ला शिफ्ट होतोय. टॉपर आमच्या इथं इलेक्ट्रिकल घ्यायचं फिक्स होतं, तो देखील CS ला शिफ्ट झालेला आहे. मग असं जर होणार असेल, गेल्या वर्षी माझ्याच क्लासमधले नाही म्हणलं तर 20 ते 25 मुलं होती मेकॅनिकल इंजिनिअरिंगला, सिव्हिल इंजिनिअरिंगला. आमच्या गेल्या वर्षीचा टॉपर त्यानं सिव्हिल इंजिनिअरिंगलाच ऍडमिशन घेतलं होतं VIITला. ओके, पण तो खुश आहे तिथं. मी त्याला पुन्हा विचारलं, अरे असं वाटतं का तुला CS घेतलं तर बरं झालं असतं? नाही, तो सिव्हिलमध्ये खुश आहे. पण मेन पॉईंट काय, जर माझ्या इथूनच सगळीच मुलं किंवा मी ज्यांना भेटलोय ते ऑलमोस्ट सगळी मुलं जर CS IT कडे जाणार असतील, तर यावर्षी ऑप्शन फॉर्म भरताना बिलकुल रिस्क घेऊन चालणार नाहीये. असं अज्युम करूच नका की हे कॉलेज मिळणारच म्हणून. ओके, कारण कट ऑफ काय होईल आपण सांगू शकत नाही, सांगता येतच नाहीये. इव्हन मी कॉलेजमध्ये 2-3 कॉलेजमध्ये, ठीक आहे शिक्षक माझ्या ओळखीचे आहेत, मी बोलतो, ते म्हणतात की मेकॅनिकल सिव्हिलसाठी मुलं येतच नाही आहेत. जो कोणी भेटायला येतोय तो CS IT बद्दलच विचारतोय प्रत्येक कॉलेजमध्ये. ओके, मग अशा वेळेस या व्हिडिओमध्ये मला काय सांगायचं होतं तुमच्या लक्षात आलं असेल की ऑप्शन फॉर्म हा तुमचा परफेक्ट असावा. परफेक्ट, ऐन वेळेस त्यात काही उलटसुलट चेंजेस करू नका. ओके, थोडंसं डिस्कशन होऊ दे घरात. बघा प्रत्येकाच्या घरात कोण ना कोणतरी गायडन्ससाठी आहे. ओके, इंजिनिअरिंग क्षेत्रातलं पण तुमच्या ओळखीत पाहुण्यात कोण ना कोणतरी असणारच आहे. अशा वेळेस त्यांचा थोडासा सल्ला घेतला कधीही उपयोगी पडणार आहे. ओके, अगदी मी तुम्हाला सांगू का, 95% मार्क आहेत आणि तो मुलगा OBC समजा कॅटेगरीतून आहे, तरी देखील त्याला, माझ्याकडे जे काउन्सिलिंगला मुलं होती तरी देखील अशा मुलांना मी लिस्ट एक्सटेंड करायला सांगतो. तुमच्या लिस्टमध्ये 4 ते 5 कॉलेजेस तरी अशा असावेत की जिथे तुम्हाला खात्रीशीर ऍडमिशन मिळतंय. हां, बरं, हा तणाव माझ्यामध्ये निर्माण होण्याचं कारण तेच आहे की एरवी असं होत नव्हतं बाळांनो, एरवी होत नव्हतं. 3-4 वर्षापूर्वी तर अशी परिस्थिती बिलकुल नव्हती. प्रत्येक ठिकाणी म्हणजे मेकॅनिकलची मुलं असायची, सिव्हिलची असायची. यावर्षी ट्रेंड एवढा बदललाय ना, एवढा. आणि हे एक लक्षात घ्या, हे ट्रेंड हा प्रकार असतोच, लक्षात घ्या, असतोच. म्हणजे 15 वर्षापूर्वी DEDचा ट्रेंड आला होता. प्रत्येक जण 10वी-12वी झाली की DED करत होता. 2 वर्षाचा कोर्स, आय थिंक 12वी नंतर असेल, 2 वर्षाचा कोर्स, आणि लगेच प्राथमिक शिक्षकाच्या नोकऱ्या मिळत होत्या. ओके, होतं काय झालं, मग झालं काय की इतके DED कॉलेजेस वाढले, इतके त्यांची संख्या वाढली, पुन्हा जॉब आहेत का? नाही आहेत. मग आता हा होतं, माणसांची टेंडन्सी असते, आपण बऱ्यापैकी ना बघतो स्कोप इथं आहे तिथं आहे, आणि ऑब्व्हियसली देशाची लोकसंख्या एवढी आहे आपली की त्यामुळे काय होतं, जरी स्कोप असला तरी पुन्हा एवढी तिथं स्पर्धा निर्माण होते. पण बघा, स्पर्धा ही चांगलीच असते, त्याचा काय प्रॉब्लेम नाही आहे, लक्षात घ्या. पण आता शेवटचे हे 2-3 दिवस आहेत ना, यात तुम्ही ऑप्शन फॉर्म एकदा फायनलाइज करून त्याचं कन्फर्मेशन घ्या. ज्यांना तुम्ही काउन्सिलिंगसाठी घेत असाल त्यांच्याकडून कन्फर्मेशन शिवाय काही म्हणजे सबमिट करू नका. कॉलेजचे कोड्स, ठीक आहे, ते ब्रांच कोड काय असतील लक्षात घ्या, किंवा काही कॉलेजमध्ये मॉर्निंग शिफ्ट, इव्हिनिंग शिफ्ट असे असतात, त्याचे कोड वेगळे असतात. ओके, मग ते मात्र तुम्ही स्वतःहून गुगलवर सर्च केलं पाहिजे. दुसऱ्याकडून रेडीमेड घेण्याचा प्रयत्न करू नका. ओके, स्वतः पण चेक करताना प्रिंट काढून तुम्ही क्रॉस चेक करा अगोदर, त्यात कुठली चूक नाही व्हायला पाहिजे हे लक्षात घ्या. ओके, आणि मग तुमची प्रिंट ती घेऊन मगच तुम्ही नेट कॅफेमध्ये जाऊन ते भरू शकता. ओके, आलं का लक्षात? मग आता हा छोटासा व्हिडिओ इथं संपवतोय मी. पुढचे 3 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. 29 तारखेला तुम्ही सकाळीच ऑप्शन फॉर्म भरून टाकणार आहे. ओके, आणि मी तुम्हाला सांगू का, तुम्हाला सगळ्यांना तुमच्या मनासारखं कॉलेज मिळेल, नक्की मिळेल. पण यावर्षी फक्त रिस्क नको आहे म्हणून थोडीशी ही ऑप्शन फॉर्ममध्ये मी तुम्हाला सजेस्ट करतोय की लिस्ट वाढवा. ठीक आहे, मग ऑल द बेस्ट, धन्यवाद.